थंडीचे दिवस चालू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला आयर्न आणि कॅल्शियमची भरपूर प्रमाणात गरज असते। तर आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे उडदाच्या डाळीचे लाडू। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। पण हो, रेसिपी जर आवडली ना तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अगदी हे फ्रीमध्ये आहे। चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं नक्की तुम्ही करा। आणि त्याचबरोबर आणखीन एक तुम्हाला गोष्ट करायची आहे, आणि ती म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काय माझ्या रेसिपी आहे त्या तुम्हाला पाहता येईल। चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला। आज जे आपण लाडू बनवणार आहेत ना, ते अगदी सोप्या पद्धतीने तोंडात न चिकटता किंवा लाडू कसे खुसखुशीत होणार याचे काही टिप्स आणि ट्रिक तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा, कारण अगदी थोड्या साहित्यामध्ये हे लाडू आपण बनवणार आहोत। तर त्यासाठी मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही ग्लासचं घेऊ शकता किंवा कपचं घेऊ शकता। एक मोठा मीडियम साईजचा बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये मी उडदाची डाळ घेतलेली आहे। ही डाळ जी आहे तर ती ओल्या कपड्यामध्ये पुसून स्वच्छ घेतलेली आहे, कारण उडदाच्या डाळीला थोडीशी अशी पावडर असते, ती पावडर आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे। जेवढी आपण डाळ घेतली ना तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि त्याच्या अर्धा आपल्याला तूप घ्यायचं आहे। इथे डिंक मी जो घेतलेला आहे तो 50 ग्रॅम घेतलेला आहे। आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ जी आहे तर ती मंद गॅसवरती छानपैकी लालसर अशी भाजून घ्यायची आहे। तर त्यासाठी आपल्याला गॅसवरती चांगला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि पॅन गरम करून झाल्यानंतर डाळ आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि गॅस मीडियम करायचा आहे किंवा मंद गॅसवरती आपल्याला लालसर कंटिन्यू मिक्स करत आपल्याला ही डाळ चांगली भाजून घ्यायची। असं जरा पण झालं नाही पाहिजे की एका साईडने डाळ ही भाजली गेली पाहिजे। कंटिन्यू मिक्स केलं तरच ही डाळ छानपैकी गोल्डन कलरची भाजून निघेल। तर आता तुम्ही बघू शकता छानपैकी गोल्डन कलरची डाळ भाजून झालेली आहे। तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि ही डाळ थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायची आहे, मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहे। तर त्यानंतर आपल्याला जे ड्रायफ्रुट्स आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत। तर मी कढई ठेवलेली गरम करायला, कढईमध्ये मी तूप टाकणार आहे आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला जेवढं मी तूप घेतलेलं आहे तेवढं मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चांगला पहिला डिंकच फ्राय करून घ्यायचा आहे। डिंक फ्राय करताना जास्तीत जास्त तेल किंवा तूप वापरावे। आज तर आपण तूप घेतलेलं आहे, तर ह्या तुपामध्ये छानपैकी डिंक चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि चांगला आतपर्यंत चांगला फ्राय झाला पाहिजे, नाहीतर आतमधून तो कच्चा राहील। तर थोडासा मीडियम गॅस करूनच हा चांगला आपला डिंक फ्राय करून घ्यायचा आहे। डिंक फ्राय झालेला आहे तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते। त्यानंतर इथे काजू घेतलेले आहे, काजूचे तुकडे पण मी चांगले फ्राय करून घेणार आहे। त्यानंतर इथे मी पिस्ता घेतलेला आहे, पिस्ता जो आहे तो मी लाडूच्या वरती लावायला घेतलेला आहे। वरती लावू शकता किंवा पिठामध्येच मिक्स केला तरी चालेल। हिवाळ्यामध्ये नेहमी खारीक खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू हे सगळे लाडू केले जातात। या सगळ्या लाडूची रेसिपी माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तर तुम्हाला आय बटनवरती त्याची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता। तर सगळ्या ह्या तुम्ही रेसिपी बघून नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या मला नक्की कमेंट्स करून सांगा। तर आता डाळ पण चांगली थंड झालेली आहे, तर डाळ आता मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि ह्या दोन बॅचमध्ये आपण ही डाळ चांगली वाटून घ्यायची आहे। डाळ आपल्याला वाटायची ना ती जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही। जसं गव्हाचं बाजारचं पीठ भेटतं ना ते थोडंसं जाडसर असतं, त्या पद्धतीनेच आपल्याला हे डाळ दळून घ्यायची आहे। आणि डाळ दळून झाली ना तरी आपल्याला परत पॅनमध्ये न तेल टाकता न तूप टाकता आपल्याला ही चांगली भाजून घ्यायची। जरी ही डाळ आपण भाजून घेतली ना तरी आपल्याला डाळ वाटून झाल्यानंतर हे जे पीठ आहे फक्त 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती छानपैकी मिक्स करत भाजून घ्यायचं आहे। भाजायचं कारण हे आहे की उडीद जे असतं ते थोडंसं चिकट असतं आणि तशी उडदाचं हे पीठसुद्धा चिकट असणार, पण आपल्याला हे लाडू करायचे त्यासाठी आपण जर हे पीठ डाळ तर भाजणारच आहे, त्यानंतर परत पीठ भाजल्यानंतर ना थोडंसं ते खरपूस होतं। त्यानंतर त्यामध्ये आपण डिंक टाकतो, ड्रायफ्रूट टाकतो, तर हे लाडू आहे ना तोंडाला चिकटणार नाही। तुम्हाला भाजायला मी सांगितले ना तरी फक्त मी जेवढा टाईम सांगितलं ना तेवढा टाईमच आपल्याला भाजून घ्यायचं आहे पीठ, कारण जास्त जर तुम्ही भाजलं पीठ आहे तर थोडंसं कडवटपणा येईल पिठाला। तर आता तुम्ही बघू शकता इथे जो डिंक मी घेतलेला आहे ना तो वाटीच्या साह्याने थोडासा मी क्रश करून घेतलेला आहे। तुम्ही जरी अख्खा टाकला तरी काही हरकत नाही आहे, पण बांधताना थोडंसं मध्ये मध्ये येईल त्यासाठी मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, नाहीतर तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल। तर आता लाडूची पूर्ण तयारी झालेली आहे, कारण आपल्याला पाक वगैरे काही बनवायचं नाही आहे। हे जे पीठ भाजलेलं आहे त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि गूळ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। हाताने जर मिक्स नाही झालं तर इथे मी मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं पीठ टाकून एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे जो गूळ आहे तो छानपैकी सगळीकडे मिक्स होणार। थंडीच्या दिवसामध्ये उडदाची डाळ खाल्लेली खूप चांगली असते, कारण यामध्ये प्रोटीन, आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं। नक्की ह्या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी ट्राय करा। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर इथे तुम्ही बघू शकता जे पीठ होतं तर ते आपण गूळ टाकून छानपैकी मिक्सरच्या जारमध्ये टाकून फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे
डिंक टाकलेलं आहे, ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि आपण जे तूप घेतलं होतं ते त्यामध्ये डिंक तळून घेतला होता, ड्रायफ्रूट तळून घेतलेलं होते. तर ते तूप सगळं मी पिठामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता छानपैकी मिक्स झालेलं आहे. जसं आपल्याला लाडू बांधायला बाइंडिंग पाहिजे असतं त्याप्रमाणे हे आपलं पीठ बांधलं जातं आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर आता आपण लाडू बांधायला घेऊया. यामध्ये तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर ह्या टिप नक्की तुम्ही फॉलो करा. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता इथे लाडू बांधून मी एक दाखवलेला आहे आणि त्यावरती पिस्ता लावलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही पिस्ता लावू शकता किंवा थोडंसं पीठ हातात घेऊन वरच्यावर जर तुम्ही पिस्ता ठेवला आणि बांधला तरी चालेल. आवडीनुसार छोटे मोठे अशा पद्धतीने लाडू बांधा आणि हे लाडू बांधून तुम्ही हवाबंद डब्यात जर ठेवले तर 1 ते 1.5 महिना छानपैकी हे लाडू टिकतात. तर अशा पद्धतीने हे सगळे लाडू मी बांधून घेते आणि छानपैकी आपले लाडू तयार झालेले आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या काय माझ्या रेसिपी आहे त्या तुम्हाला पाहते. चला तर मग परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.